आज एक समोस करूया मुल्याकला बटाटा आणि मेथी पालो घालणं तशी बटाटो असं पुरकोन शिंदून शिजयला मीठ घालणं मेथी पालो कोथंबरी पालो जिऱ्या पिट्टी काला नमक आमचूर पौड्र गरम मसाला मिरसांग हिंगा पिट्टी शुंठी पिट्टी गोवान पीठ घालून मीठ घालून पीठ घालायचा पीठ घालून झाल्या बटाटा मेथी पालो घालता बरसून घेतल्या अशी कట్టుకొని दवरला फिलिंग करून दवरला आता तळता चंदला आता तळो घालता कलर आणि लायक आयला समोसाचे सॉस घालून केल्यार भारी रुची जायत काडटा हे गव्हा पिठाचे आशिले ना हे हेल्दी समोसा म्हणून सांगू येतात का ना आणि मेथी पालो असं शुंठी पिठी जिरवणे काडटा हुना समोसा रेडी झाला सॉस आणि ग्रीन चटणी उठ खाल्यार सुपर जाता तुम्ही हे रेसिपी घरका ट्राय करून कशी जाला म्हणून कमेंट करून आमकां खंडीत सांगांची थँक्यू